नमस्कार मित्रांनो, शेतकरी माणूस चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण भुईमूग या पिकाविषयी माहिती घेणार आहोत. भुईमुगाची लागवड ही जून महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात ते जुलैच्या पहिल्या आठवड्यापर्यंत चालू असते. भुईमूग पेरणी किंवा लागवडीसाठी आपण कोणत्या प्रकारची जमीन निवडतो यावर आपले उत्पन्न अवलंबून असते. भुईमूग लागवडीसाठी जमीन ही पाण्याचा निचरा होणारी असावी, हलक्या मातीची असावी. लागवडीसाठी बियाणे हे आपली जमीन कोणत्या प्रकारची आहे त्याप्रमाणे वापरावे. बियाणे कोणते वापरले यामुळे उत्पन्नावर जास्त फरक पडत नाही, परंतु आपण वापरणाऱ्या टेक्निकवर संपूर्ण उत्पन्न अवलंबून आहे. जास्तीत जास्त भुईमूग लागवड ही 2 पद्धतीने होते. एक म्हणजे सरी पद्धत आणि दुसरी म्हणजे गादी वाफा पद्धत. त्यासाठी सर्वप्रथम जून महिन्याच्या पहिल्या व दुसऱ्या आठवड्यात पाऊस होऊन द्यावा. वापसा आल्यानंतर भुईमुगाची पेरणी करायची. पेरणी करताना सोबत थोडंफार खत वापरावं. 10-26-26 सुपर फॉस्फेट किंवा DAP वापरू शकतो. यामुळे झाडांची उगवण क्षमता वाढते व इतर डोस देण्याचीही गरज शक्यतो पडत नाही. आपण सेंद्रिय पद्धतीने किंवा ऑर्गॅनिक पद्धतीने भुईमूग लागवड करू शकतो. आपल्याकडे शक्यतो 10-26-26 जास्त प्रमाणात वापरतात, परंतु 10-26-26 बरोबर आपण जिप्सम वापरलं तर तुमच्या उत्पन्नात 25% वाढ नक्कीच दिसून येईल. जिप्सम तुम्हाला कृषी विभागामध्ये फुकट किंवा 5 रुपये किलोपर्यंत विकत मिळेल. त्यामुळे मी तर जिप्समचा वापर भरपूर प्रमाणात करतो आणि माझ्या उत्पन्नात मला 25 ते 30% वाढ झालेली दिसून आली. आणि आम्ही भुईमूग फक्त खाण्यासाठी करायचो, पण जेव्हापासून जिप्समचा वापर मी सुरू केला तेव्हापासून भुईमूग विकण्यासाठी निघतो. आणि तुम्हाला तर माहितीच आहे, शेंगदाणा 100, 110, 115 रुपये किलो. तुम्ही फक्त एकच टेक्निक वापरल्यामुळे तुमचं उत्पन्न 30% पर्यंत वाढू शकतं. पावसाच्या जीवावर भुईमूग करणाऱ्यांनी जिप्सम हे वापरलंच पाहिजे. बियाणं हे एका हेक्टरसाठी 150 किलो ते 160 किंवा 170 किलो लागेल. बियाणं वापरताना चांगल्या प्रतीचं वापरा. टेस्टसाठी चांगला किंवा मोठा शेंगदाणा वापरा आणि मी सांगितल्याप्रमाणे जिप्समचा वापर नक्की करून पहा. यामुळे भुईमुगावर कोणत्याही प्रकारचा कीटक येत नाही. भुईमुगाची बेंडणी किंवा खुरपणी झाल्यानंतर आपण याचा जिप्समचा वापर करू शकतो. भुईमूग हे पीक तुम्हाला 4 ते 5 महिन्यात हमखास फायदा करून देऊ शकते. भुईमुगामध्ये तुम्ही काही आंतरपिकंसुद्धा घेऊ शकता, जसं की कोथिंबीर म्हणजेच धना, घेवडा, चवळी, मूग. भुईमुगाच्या बाजूला तूर, कारळं हे पीक घेऊ शकता. तसेच तुम्ही भुईमूग हे पीक फळबागेतही घेऊ शकता. भुईमूग हे पीक कमी खर्चात व कमी कामात येऊ शकते. भुईमुगाची जास्त काळजी घेण्याची गरज नसते. धन्यवाद मित्रांनो. मी सांगितलेल्या माहितीचा तुम्ही नक्कीच वापर करून पहा. जय जवान, जय किसान. तू चाल पुढं, तुला रगड